मुलांनो, पृथ्वीवरील जी काही सजीवसृष्टी आहे त्या सजीवसृष्टीला आवश्यक असणारे घटक म्हणजे सूर्यप्रकाश, पाणी आणि अन्न होय. यातील अत्यंत महत्वाचा घटक म्हणजे पाणी. या घटकाची सविस्तर माहिती आज आपण या पाठात पाहणार आहोत. मागील इयत्तामध्ये तुम्ही याचा अभ्यास केला आहे, त्याची थोडी उजळणी करूया. थोडे आठवा बरं. एका मोठ्या भांड्यात पाणी ठेवलाय आणि त्यामध्ये चमच्याभर साखर टाकली, लाकडाचा भुसा टाकला आणि माती टाकली, तर काय होईल? अगदी बरोबर, साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून जाईल, माती बुडाला जाईल आणि पाणी कसं होईल? गढूळ होईल आणि लाकडाचा भुसा पाण्यावर तरंगेल. आता प्रश्न दुसरा, पाण्याच्या अवस्था किती व कोणत्या? बघा, पाण्याच्या अवस्था किती आहेत? तीन. स्थायू रूप, उदाहरणार्थ बर्फ. द्रवरूप, उदाहरणार्थ पाणी. वायुरूप, उदाहरणार्थ पाण्याची वाफ. पाणी स्वच्छ व निर्जंतुक करण्यासाठी काय करतात? सांगा बरं, काय करतात? अगदी बरोबर, पाणी स्वच्छ व निर्जंतुक करण्यासाठी पाण्यात तुरटी फिरवली जाते, पाणी गाळले जाते, पाणी उकळले जाते, तसेच पाण्यात क्लोरीन मिसळलं जातं. अशा प्रकारे पाणी स्वच्छ व निर्जंतुक केले जाते. आता आपण पाण्याचे प्रदूषण पाहू. हा छोटासा प्रयोग आहे, तुम्हीही करून पाहायचं बरं का. पाऊस पडत आहे, पाऊस पडत असताना काय करायचं? एक मोठं भांडं ठेवायचं आणि त्यामध्ये पावसाचं पाणी पडू द्यायचं आणि दुसरं एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये जमिनीवरून वाहत जाणारं जे पाणी आहे ते पाणी जमा करायचं. आता ह्या दोन्ही पाण्याचं निरीक्षण करा बरं. अगदी बरोबर, कारण ज्या पावसाचं पाणी अलगद त्या भांड्यात पडलेलं आहे ते पाणी एकदम स्वच्छ दिसेल आणि जमिनीवरून वाहत जाणारं पाणी गढूळ म्हणजेच दूषित दिसेल. असं का बरं झालं बरं? कारण जमिनीवरून वाहत जाणाऱ्या पाण्यामध्ये पालापाचोळा, माती आणि इतर घटक मिसळले, त्यामुळे ते पाणी कसे झाले? अशुद्ध झाले. मग हे पिण्यासाठी योग्य आहे का? नाही, कारण पाण्यामध्ये इतर सूक्ष्मजीव त्यामध्ये मिसळलेले असतात आणि ते सजीवासाठी अपायकारक असतात. पाण्याचे स्रोत कोणते? विहीर, नदी हे पाण्याचे स्रोत आहेत, म्हणजेच यांच्यापासून पाणी मिळते. तर आता आपण पुढील घटकात पाण्याचे प्रदूषण पाहणार आहोत.